मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी निघालेल्या मोर्चात शिस्तबद्धता आणि स्वच्छतेचं दर्शन घडलं. स्वयंसेवकांबरोबरच पोलीस, प्रशासन, विविध संस्थांनी मोर्चा सुरळीत पार पडावा यासाठी कष्ट घेतले. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळावं या मुख्य मागणीसाठी आज आमखास मैदान इथं मुग मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चात सामील होण्यासाठी सिल्लोड, पैठण, गंगापूर, कन्नड, वैजापूर, फुलंब्रीसह मराठवाड्याभरातून मोर्चेकरी आले होते. या मोर्चामध्ये बाहेर गावाहून येणाऱ्या वाहनांसाठी विशेष वाहनतळाची व्यवस्था, ईदगाह मैदान, छावणी, सांस्कृतिक मैदान, रोजाबाग ईदगाह मैदान, टाटा स्टेडियम, रोशन गेट मैदान इत्यादी ठिकाणी करण्यात आली होती. मोर्चामध्ये सामील होणाऱ्या मोर्चेकऱ्यांसाठी ठिकठिकाणी पाण्याची, नाश्त्याची मोफत सोय देखील करण्यात आली होती. या मोर्चाला यशस्वी करण्यासाठी 6,000 पेक्षाही अधिक स्वयंसेवक मेहनत घेत होते. ठिकठिकाणी या स्वयंसेवकांनी स्वतः पुढाकार घेऊन वाहतूक व्यवस्था सुरळीत केली. मोर्चासाठी आमखास मैदानाकडे जाणाऱ्या लोकांच्या अवतीभवती मानवी साखळी स्वयंसेवकांकडून करण्यात आली होती, तर उर्वरित रस्ता हा रुग्णवाहिका आणि इतर अत्यावश्यक वाहनांच्या जाण्यासाठी मोकळा ठेवण्यात आला होता. तर रस्त्यावर फेकलेल्या खाद्यपदार्थ पाकिट आणि इतर कचरा हा स्वयंसेवकांनी गोळा करून स्वच्छतेचा संदेशही दिला. आमच्या मुलांच्या भविष्यासाठी मुस्लिम समाजाला आरक्षण महत्त्वाचं असून आम्हाला 15% आरक्षण मिळालंच पाहिजे अशी प्रतिक्रिया मोर्चात सहभागी झालेल्या मोर्चेकरांनी दिली. नौजवान लड़के को आतंकवादी बोल के उठाते हैं, उसके लिए भी हम इंसान मांग रहे हैं। आरक्षण के लिए सब एकजुट जमा हुए हैं और जो बेगुनाहगार जो हमारे मुस्लिम नौजवान हैं, जिनके लिए भी हम जो हैं तो आरक्षण इसलिए मांग रहे हैं ताकि हमारे एजुकेशन जो लोग पढ़ रहे हैं, कोई डॉक्टर, कोई टीचर, तो इनको आगे चल के आने वाली नस्लों को फ़ायदा हो. इसलिए हम जो पूरे मुसलमान एक जगह जमा होकर यहाँ पर हर जमात के, हर पार्टी के, हर एक लोग जमा हुए हैं. यहाँ कोई राजकारण नहीं है, यहाँ पर एक सब जुड़ होकर आरक्षण के लिए यहाँ पर आमखास मैदान में जमा हुए हैं. देखो दुनिया आँखों से, हम भी आए लाखों से मन दिया ठिकाणी मुस्लिम धर्मीय मोठ्या संख्येने या मोर्चेमध्ये सामील होण्यासाठी आमखास मैदान या ठिकाणी आलेले आहेत. या मोर्चेमध्ये औरंगाबाद शहरातीलच नव्हे तर औरंगाबाद जिल्ह्यातील मराठवाडाभरातून या ठिकाणी मुस्लिम बांधव आरक्षणाच्या मुख्य मागणीसाठी या ठिकाणी मोर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की मुस्लिम समाजातील जो विद्यार्थी वर्ग आहे, जो नौकरदार वर्ग आहे, त्यांना नोकरीमध्ये आरक्षण नाही आहे, त्यांना शिक्षणामध्ये आरक्षण नसल्यामुळे आज हा मुस्लिम समाज जो आहे तो मागासलेला आहे. त्याचप्रमाणे मुस्लिम समाजातील जे तरुण आहेत त्यांना आतंकवादी म्हणून या ठिकाणी अटक करण्यात येत आहे. तर असं न होता पहिले पूर्ण या ठिकाणी त्या गुन्हेगारांना पहिले चौकशी झाली पाहिजे, त्यानंतरच अटक केली पाहिजे अशी मागणी या ठिकाणी मोर्चेमध्ये सहभागी झालेले नागरिक करताना दिसत आहेत. कॅमेरामॅन शाकिर जीसीसह मी सचिन चिरे, MCN News, औरंगाबाद.